तर सबस्क्राईब करा माझ्या क्रेझी म्युझिक मेकर या यूट्यूब चॅनलला आणि साईडच्या बेल आयकॉनवर टॅप करायला विसरू नका असेच नवीन पियानो सॉन्गचे व्हिडिओज पाहण्यासाठी। तर हॅलो मित्रांनो, क्रेझी म्युझिक मेकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आज घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ। तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी तुम्हाला एक रिक्वेस्ट सांगतो की चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझा पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला पण लाईक करा आणि शेवटपर्यंत पहा। आणि त्याच्या आधी हॅप्पी न्यू इयर सर्वांना। तर मित्रांनो, असंच सपोर्ट करत राहा आपल्या चॅनलला आणि असंच ओके मित्रांनो, तर आपण स्टार्ट करूया आपल्या गाण्याला। तर आजच्या गाण्याचं नाव आहे चैतपाकच्या महिन्यान मी येईल तुझे जत्रला। हे एक कोळी सॉन्ग आहे मित्रांनो, तर स्लोमध्ये पहा तुम्ही। मी पहिलं वाजवतो, नंतर तुम्ही बघून शिका। तर मित्रांनो, प्लीज लवकरात लवकर आपल्या चॅनलचे 20K सबस्क्रायबर्स कंप्लीट करा। जितकं तुमच्याकडून होतं तितकं शेअर करा व सबस्क्राईब करा। तर स्टार्ट करूया आपण मित्रांनो आपल्या गाण्याला। मी वाजवतो आधी। ओके मित्रांनो, ही स्टार्टिंग आहे, ही पण स्लोमध्ये पहा। ओके मित्रांनो, समजलीच असेल सर्वांना। तर याच्यानंतर बघा, ओके मित्रांनो, हे बघा स्लोमध्ये। अजून एकदा ज्याला कळलं नसेल त्याच्यासाठी। ओके, तर ह्याच्यानंतरच पण पहा तुम्ही, मी वाजून दाखवतो आता। तर मित्रांनो, हे पण स्लोमध्ये पहा दाखवतो। आता हे पण हार्ड आहे, ते पण स्लोमध्ये पहा, नीट दाखवतो हा। ओके, आता याच्यानंतर जर ते पण पहा। ओके मित्रांनो, तर हे स्लोमध्ये दाखवतो, अजून ज्याला कळलं नसेल त्याच्यासाठी। खूपच हार्ड आहे, तुम्ही व्हिडिओ स्लो मोशनमध्ये करून पण पाहू शकता। वरती तीन डॉट आहेत वरती, त्याच्यावर दाबून। तर बघा, अजून दाखवतो एकदा स्लोमध्ये। ओके, तर आता याच्यानंतरची पण म्युझिक पहा।
ओके, ही पण स्लोमध्ये दाखवतो. बघा अजून एकदा दाखवतो. ओके मित्रांनो, आता याच्यानंतर चला बघा ते पण. थांबा, ही आहे ती नाही आहे. ओके मित्रांनो, ही पण स्लोमध्ये पहा, दाखवतो तुम्हाला. ओके, अजून एकदा दाखवतो ज्याला कळली नसेल त्याच्यासाठी. ओके मित्रांनो, ही झाली. याच्यानंतर चला बघा ही घ्यायची. ओके, ही पण बघा अजून एकदा दाखवतो. ओके मित्रांनो, ही झाली. याच्यानंतर चला पण पहा. ओके, ही पण बघा स्लोमध्ये दाखवतो. अजून पण नसेल कळत तर वरती 3 डॉटवर दाबून स्लोमध्ये करा. ओके, जास्त करून इयरफोन्स तुम्ही वापरा कारण माझा आवाज नीट येईल. बघा अजून एकदा दाखवतो. ओके, हे झालं. ह्याच्यानंतर चला बघा. तेच घ्यायचं जे मी स्टार्टिंगला दिलं आहे ना, तेच. ओके, अजून एकदा दाखवतो. तर मित्रांनो, आता मी जितकं काय दिलं आहे ना ते तुम्ही वाजवून शिका आणि म्हणजे त्याच्यासोबतच गाणं प्ले करा. म्हणजे जेवढं तुम्ही गाणं प्ले करून शिकणार तेवढंच तुम्हाला कळणार ते कसं वाजवायचं आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रापर्यंत आणि हॅपी न्यू इयर सर्वांना अजून एकदा. म्हणजे मित्रांनो आपल्या चॅनलचे लवकरात लवकर 20K सबस्क्राईब कंप्लीट करा मित्रांनो, तेवढंच तुमच्यावर आहे. तर आपण भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओत. तर बाय बाय.